कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे म्हणून समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सावंतवाडी सकल मराठा समाजाने पाठिंबा दिलाय। यासाठी बाईक रॅली काढून मराठा आरक्षणाची हाक देत तहसील कार्यालयासमोर सरकार व प्रशासनाला जाग आणण्यासाठी समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली। देवगड येथे ब्रेक फेल झाल्यामुळे तळे बाजार येथून तळवडे टेंबवली मार्गे देवगडच्या दिशेने जात असताना खडवी येथे दुपारी 2च्या सुमारास वरेरी देवगड या बसचा अपघात झाला। या अपघातामध्ये 2 शाळकरी मुले जखमी झाली आहेत। राज्यातील सुमारे 35 लाख शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ऐन दिवाळीच्या तोंडावर अत्यंत गोड बातमी आणली आहे। राज्यातील पीक विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यात सुमारे 1700 कोटी रुपये पीक विमा वितरण करण्यास मंजुरी दिली आहे। सावंतवाडी कुटीर रुग्णालयात कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकाला एका युवकाकडून बेदम मारहाण करण्यात आली। प्रशांत वाडकर असं त्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे। ही घटना काल रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास रुग्णालयात घडली। भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 2.5 ते 3 तासात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस तर तुरळक ठिकाणी मुसळधार सरी कोसळण्याची शक्यता आहे। यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।